एक महत्वाची अपडेट, मिलिंद देवरा, व्ही मुरलीधरन, बाबा सिद्दीकी आणि नारायण राणे यांची राज्यसभेवर वर्णी लागणार अशी दाट शक्यता आहे. तर भाजपकडून नारायण राणेंची राज्यसभेवर वर्णी पक्की मानली जाते आहे, तर व्ही मुरलीधरन यांची सुद्धा वर्णी लागू शकते. शिवसेना शिंदे गटाकडून माजी केंद्रीय राज्यमंत्री मिलिंद देवरा, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून माजी राज्यमंत्री बाबा सिद्दीकी यांना उमेदवारी मिळणार असल्याचं समजतंय. तर काँग्रेसचा उमेदवार ठरवण्यासाठी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आज दिल्लीमध्ये जाणार असल्याचंही समजतंय. आमदारांच्या संख्याबळानुसार भाजपचे 3, तर शिवसेना शिंदे गटाचा 1 आणि राष्ट्रवादी अजित पवार गट 1 आणि महाविकास आघाडी 1 सदस्य राज्यसभेवर निवडून जाऊ शकतो अशी माहिती आहे. तर महाराष्ट्र विधिमंडळ सदस्यांमधून निवडून द्यायच्या राज्यसभेच्या या 6 जागांसाठी 15 फेब्रुवारी ही उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम मुदत आहे. 17 फेब्रुवारीला निवडणूक होणार आहे. आपण पाहतोय भाजपकडून आता नारायण राणेंची नियुक्ती पक्की मानली जाते आहे, तर शिंदे गटाकडून मिलिंद देवरा आणि अजित पवार गटाकडून बाबा सिद्दीकी यांची उमेदवारी निश्चित मानली जाते आहे.